बेसिकली मी ट्रायबल कम्युनिटीमध्ये बॉर्न झालेली आहे. गावाहून 100 किलोमीटर प्रवास ट्रेनने करून मुंबईत यायचा. म्हणजे अगदी खूप बेसिक गोष्टींना मला शिकावं लागलं. म्हणजे कपडे कसे घालायचे, केस कसे बांधायचे, ह्याच्यापासून कसं वावरायचं. कोरियाच्या न्यूजपेपरमध्ये माझे फोटो, माझे पेंटिंगचे फोटो. काही बोर्डचा अभ्यास असतो की 8वीतच त्यांना 10वीचा अभ्यास असतो. त्याने का 10वीचा अभ्यास करायचा आणि बुद्धीला किती घासायचं ना. इंग्लंडचा एक माणूस होता, म्हटला की मी खूप आर्टिस्ट पाहिलेत, खूप जग फिरलोय मी, या माध्यमात काम करणारी अशा पद्धतीने तू पहिलीच आहे. हल्ली काय होतं की शिक्षक असतो पण शाळांमध्ये अदर ॲक्टिव्हिटीज एवढ्या असतात ना की त्या चित्रकला शिक्षकाला त्याच्या तासिका घेताच येत नाही. आज आपल्या पॉडकास्टवर आहेत एक आर्ट टीचर जी गेली 25 वर्ष कला क्षेत्रात शिकवत आहेत आणि एक कंटेम्पररी आर्टिस्ट. हे दोन्ही एकच व्यक्ती आहेत. आज आपल्याकडे आलेले आहेत स्मिता किंकडे. स्मिता, थँक्यू सो मच फॉर कमिंग टू द शो. थँक्यू. स्मिता, तुझा कलेचा प्रवास किंवा शाळेपासून जे तू सुरुवात केलीस की आपल्याला आर्ट क्षेत्रात जायचं आहे, तो जरा प्रवास सांग. खरं तर जे येण्याचं स्वप्न माझ्या बाबांचं होतं की माझे बाबा जेचे स्टुडंट. थोडा छोटासा कालावधी त्यांनी जेमध्ये दिलेला, पण त्यांनी कुठेतरी मनाशी ती खुणगाड बांधली होती की माझ्या मुलीला किंवा मुलाला मी जेमध्ये शिकण्यासाठी पाठवेल. आणि जेव्हा 10वी झाले तेव्हा त्यांनी मला सुचवलं आपण प्रयत्न करून बघूयात. अच्छा, पण मग तिथून म्हणजे तुझ्या गावाचे कल्चर्स आणि मुंबईतले कल्चर, हे काय कल्चर शॉक वगैरे तुला बसला का, किंवा सुरुवातीला तुला काय असं होता म्हणजे अगदीच बेसिकली मी ट्रायबल कम्युनिटीमधली, ॲज इन ट्रायबल कम्युनिटीमध्ये बॉर्न झालेली आहे. पण म्हणजे तसं काही ट्रायबल तसं राहिलेलं नाही आहे. बट एक थोडंसं गावाकडची मुलगी, त्यामुळे गावाहून 100 किलोमीटर प्रवास ट्रेनने करून मुंबईत यायचा. म्हणजे अगदी खूप बेसिक गोष्टींना मला शिकावं लागलं. म्हणजे कपडे कसे घालायचे, केस कसे बांधायचे, ह्याच्यापासून कसं वावरायचं. म्हणजे सुरुवातीला तर मला बोलताही येत नव्हतं की कसं बोलायचं, कारण मुंबईत ड्रास्टिक चेंज होता. म्हणजे तेव्हाचं जे लाईफस्टाईल होतं ते खूप हळूहळू चालणारं होतं. म्हणजे जसं आपण 95 नंतर जो चेंज खूप मोठा आहे तो तेव्हा नव्हता. म्हणजे 100 किलोमीटरवर गाव आहे तर ते गावासारखंच गाव होतं आणि मुंबई होती. आणि त्या गावाचा आणि मुंबईचा संपर्क असा खूप नव्हता. टेलिफोन नव्हते आलेले तोपर्यंत गावामध्ये. म्हणजे जेचं ॲडमिशनचं पत्र आपल्या घरी आलेलं आहे की तुम्हाला ॲडमिशन मिळालेलं आहे, जेमध्ये यायचं होते. म्हणजे होतं ते खूप अवघड त्यावेळी. म्हणजे ही गोष्ट मी खूप सांगत नाही, पण त्यावेळी मी रोज प्रवास करायचे ट्रेनचा. म्हणजे मला तानसा ते आटगाव स्टेशन, तिथून मला साधारण 30 मिनटं बसने लागायची. त्याच्यानंतर आटगाव स्टेशन ते विटी स्टेशन. त्यावेळी ट्रेनचा स्पीड पण कमी होता. 2.5 ते पावणे 3 तास मला ट्रेनने लागायचे. आणि मी रोज तेवढा वेळ प्रवास करून यायचे, रोज तेवढा प्रवास करून मी पुन्हा तानसाला जायचे. अशा पद्धतीने हा प्रवास त्यावेळी सुरू होता. 3 तासाचा प्रवास, 3 जाताना 3 येताना 3 आणि पुढचे अजून 1 तास. म्हणजे तेव्हा काय कम्युनिकेशन काय फोन नाही. एसटी असायची, लाल डब्याची एसटी होती. ती जी शेवटची ट्रेन होती पोहोचणारी, ती पोहोचेपर्यंत ती एसटी हलायची नाही. का तर त्या बस कंडक्टरला माहिती असायचं इथून या ट्रेनने येणारे काही लोक आहेत की ज्यांना पुढे जायचं असतं, साधन नाही आहे. त्यामुळे मग ते त्या बसने जाणं हा पर्याय होता. म्हणजे साधारण हा 1992चा काळ. मग त्याच्यानंतर हळूहळू खूप चेंज होत गेले. म्हणजे पुढे मग वाटलं की बाबा एवढा प्रवास करून आपल्याला काम करता येत नाही आहे, मग कुठेतरी मुंबईत नातेवाईकांकडे राहा किंवा कुठेतरी मुली राहत आहेत रूम घेऊन, मग त्यांच्यासोबत शेअर करा. पण पुन्हा प्रश्न असायचा पैशाचा की तेवढे पैसे आपण देऊ शकत नव्हतो. म्हणजे शिक्षक वडील असले तरी तेव्हा पगार शिक्षकांचे खूप कमी होते. ही गोष्ट या पॉडकास्टवर आलेला प्रत्येक जण बोललाय, जे बोलले आहेत ना,
की कलेचं शिक्षण म्हणजे जरा त्यावेळेस म्हणजे मी माझी सोय केली, मी कोण काय केलं, मी फ्रीलान्स केलं म्हणा किंवा कोणी काय काय केलं, पण ते महागच होतं. कारण एक एक ट्यूब कलरची घ्यायची म्हणजे ती 28-30 रुपयाची त्यावेळेस यायची. म्हणजे कलर जास्त वापरायचा का ते ब्रशवर पुरेल एवढाच वापरायचा, इथपासून सुरुवात होती. पण ॲज अ कॉन्टेम्पररी आर्टिस्ट स्वतःला एस्टॅब्लिश करणं फील्डमध्ये ही एक कठीण गोष्ट आहे. म्हणजे तुझ्या पेंटिंग्सना तेवढी व्हॅल्यू मिळणं किंवा तुझं नाव तिथे इंडियातल्या काही आर्टिस्ट म्हणजे टॉपमोस्ट आर्टिस्टमध्ये येणं, तर हा कसं काय, हा ट्रॅव्हल कसा होता? जे मध्ये कला शिक्षण घेणं हा प्रकार वेगळा आहे आणि चित्रकार म्हणून स्वतःला इस्टॅब्लिश करणं हा प्रकार वेगळा आहे. कला शिक्षण घेऊन फक्त चित्रकार बनता येतं म्हणजे हे सगळ्यांच्या मनावर बिंबवलं जातं. तर कला शिक्षण फक्त चित्रकार बनण्यासाठी नाही आहे. कला शिक्षण माणूस घडवण्यासाठी आहे. कला शिक्षण घेऊन बरेच रस्ते आहेत जे आपण स्वतःसाठी सुरू करू शकतो. पण आपल्या वेळी तर ती संधी तशी नव्हती. कारण कंटेम्पररी आर्ट आणि हे सगळं पैशाशीच तोललं जायचं आणि आपल्या बेसिक नीड्सच त्यावेळी भागणं दुरापास्त होतं. त्यामुळे एवढे रंग, एवढं कॅनव्हास आणि एवढे शो करणं, ह्या सगळ्या गोष्टी ठरवल्या की हळूहळू करू. मग तिथे एक उपजत हे होतं की शिक्षक बनण्याचं. म्हणजे जिथे बाबांना मी पाहिलं होतं शिक्षक म्हणून जगताना. तुझे बाबा आर्ट टीचर होते? हो हो, आर्ट टीचर. आर्ट टीचर म्हणजे कला शिक्षक शाळेमध्ये शिकवायचे ते. तानसातल्या शाळेमध्ये, BMCची शाळा, मुंबई महानगरपालिकेची शाळा आहे तानसात. पण त्यांना मी पाहिलं होतं की चित्रकला फक्त चित्र काढण्यातून नाही, ती दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे त्यांनी काम केलं की म्हणजे जे तो सगळा आदिवासी एरिया आहे म्हणजे तानसा झालं, त्याच्या आजूबाजूची खेडे म्हणजे आजही त्यांना पाडे म्हटले जातात, आपण खेडं म्हणूयात. ते पाडे जे आहेत तिथले जी सगळी मुलं आहेत त्यांना असं शाळेत घेऊन या, त्यांना चित्रकला शिकवा, त्यांना जबरदस्तीने चित्रकलेच्या परीक्षेला एलिमेंटरी इंटरमिजिएटला बसवा, ह्या सगळ्या गोष्टी मी पाहिलेल्या होत्या. आणि त्याच्यामुळे म्हटलं की आपण शिक्षक बनण्यासाठीची जी संधी समोर येत होती तर म्हटलं ती घेऊयात. म्हणजे मास्टर्स करता करता मी DPED सुद्धा केलं, जो कोर्स आहे शिक्षक बनण्यासाठीचा, डिप्लोमा इन एज्युकेशनल आर्ट. तो केल्यानंतर आपण कला महाविद्यालयात किंवा शाळेमध्ये ॲज अन ड्रॉइंग टीचर म्हणा किंवा कला अध्यापक म्हणून शिकवू शकतो. कुठेतरी लक्षात आलं होतं की चित्र काढून पोट भरणं ह्या त्या गोष्टी त्यावेळी तरी शक्य नव्हत्या आणि तसा स्वभावही नव्हता की चित्र काढण्यासाठी डॅशिंग असणं, खूप बोलता येणं, सोशल असणं. तर त्या म्हणजे तेवढा विश्वास त्यावेळी नव्हता. पण मी शिकवू शकेल हा विश्वास होता मला. JJ स्कूल ऑफ आर्टमधून पासआउट झाल्यानंतर मी वसई विकासिनी कॉलेज ऑफ व्हिज्युअल आर्ट, ती नोकरी मला मिळाली. आणि मग वसईमध्ये शिकवता शिकवता ही गोष्ट ध्यानात आली की आपलं बरंच शिकायचं राहून गेलं. म्हणजे की रंगसंगती आपण तर शिकलो, म्हणजे केल्या आपण, फटाफट केल्या, पण नेमकं त्याच्या व्हॅल्यूज चेंज कशा होतात. कारण मुलं विचारत होते की ह्याची व्हॅल्यू कशी वाढवायची, तशी हे. मग ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा शिकणं गरजेचं झालं की रंगशास्त्र शिकवायचं आहे मला तिथे प्रिन्सिपल ऑफ डिझाईन शिकवायचे होते. पण मग ते वापरायचे कुठे, ते कशा पद्धतीने चित्रात येतात, तर हा सगळा अभ्यास पुन्हा सुरू झाला की जो आपण शिकत असताना असा तो आवेशात होता. पण तिथे मला जाणवलं की आपण खूप काही गोष्टी शिकायच्या राहून, म्हणजे आपण दुसऱ्याला शिकवताना एका प्रकारचं रिव्हिजन होतं आपलं. आणि तिथे आपणच रिवाइज करत असतो आणि तेव्हा जाणवतं की अरे ही गोष्ट आपल्याला जरा माहिती पाहिजे, मग आपण दुसऱ्याला पास आउट करू शकतो ती गोष्ट. करेक्ट आहे. सुरुवातीला म्हणतेस तू पहिली टीचर झालीस, मग टीचर होऊन आर्टिस्ट कधी कन्वर्ट झाली? मी शिक्षक झाले, पण मी शिक्षक झाले कला महाविद्यालयाची, जिथे चित्रनिर्मितीला प्राधान्य होतं. तर मग हे प्राधान्य मला जेव्हा मुलांना शिकवायचं आहे तेव्हा मला लक्षात आलं की ही निर्मिती माझ्याकडून होत नाही आहे. हे होणं खूप गरजेचं आहे की मी स्वतः चित्रकार असणं खूप गरजेचं आहे. चित्रकला शिक्षकासोबत सगळे प्रिन्सिपल्स आपण जे काही शिकवतो आहेत तर ते शिकवणं फक्त सांगणं होत नाही, ही जाणीव मला झाली की ती मला वापरता आले पाहिजे. आपण विद्यार्थी असताना बघत होतो शिक्षकांकडे,
म्हणजे अशा शिक्षकांना आपण जास्त जवळ जात होतो की त्यांची चित्र लागतायत, त्यांची चित्र पाहतोय, असं वा वाटतंय की किती असं तो ग्रेटनेस आहेत. म्हणजे पळशीकरांची चित्र आपण बरीच पाहत होतो जे मध्ये, आणि ते शिक्षक होते आणि मग आपले शिक्षक त्यांचे गुरु, अशा पद्धतीने त्यांना जेव्हा म्हणायचे तेव्हा कुठेतरी जाणवायचं नाही म्हणजे गुरुतुल्य नाही, बट आपण कुठेतरी तो प्रवास सुरू करणं खूप आवश्यक आहे. आणि मग अशामधून ही चित्रनिर्मिती सुरू झाली. मग जी नोकरी होती ती अनसर्टन होती, मग मी ती नोकरी स्किप केली. मग मी शाळेमध्ये शिकवायला गेले. मग शाळेत वर्षभर मी शिकवलं शाळेतल्या मुलांना, म्हणजे 8वी 9वी 10वीचे विद्यार्थी. मग त्यांना चित्र काढायला शिकवणं, त्यांना चित्र सांगणं. म्हणजे आर्ट कॉलेज पासून मग तू शाळेला शिकवायला? हां, शाळेत शिकवलं. ओके. ह्याचे एक्सपिरियन्सेस वेगळे म्हणजे तो टोटल ड्रास्टिक चेंज होता. म्हणजे विद्यार्थ्यांच्या आकलन शक्तीचाच वेगळा हे होता की माझ्याकडे कला महाविद्यालयात जे विद्यार्थी होते ते 12वी नंतरचे, शाळेतले विद्यार्थी 12वीच्या खालचे, म्हणजे अगदी 10वी पर्यंतचे विद्यार्थी. तर मग तिथे सुद्धा माझाच कस लागत होता, कारण जे शिकलो आहे थोडंसं आर्टिस्ट थोडंसं ते एक होतं. पण इथे मला जमिनीवर उतरून काम करावं लागत होतं की मग ते लक्षात आलं की मेहनत घेणं खूप गरजेचं आहे. आणि ही मेहनत आहे, ही अभ्यासातली मेहनत आहे. म्हणजे म्हणजे काही मला तिथे जाऊन काही ओझी उचलायची नव्हती, पण तिथे मला अभ्यास करणं गरजेचं होता. म्हणजे जशी मुलांची मानसिकता बदलते तसं माझं चित्राचा विषय बदलतोय. मला त्या मानसिकतेवर काम करावं लागलं. जी सायकोलॉजी मी फक्त शिकली होती पुस्तकातून, सायकोलॉजी मी प्रत्यक्ष अनुभवली की ज्या अवस्था असतात, म्हणजे शिशु अवस्था असते, बाल्यावस्था असते, कुमारावस्था, प्रौढावस्था, अशा 4 स्टेजेसमधून ती मुलं जात असतात. तर माझं कसं झालं की मी प्रौढावस्थेतल्या आणि कुमारावस्थेतल्या मुलांना शिकवत होते, पण आता मला बाल्यावस्थेत जायचं होतं. माझं व्यक्तिमत्व त्याच्यामुळे काय म्हणूयात ते समर्पक होत गेलं की मी स्वतःलाच ओळखायला लागले नव्याने की हो, माझ्याकडे ही कॅपॅबिलिटी आहे. मी ही शाळेतली मुलंही सांभाळू शकते, मी ही कॉलेजची मुलंही सांभाळू शकते. मग त्याच्यानंतर 1 वर्ष शाळेत नोकरी केल्यानंतर पुन्हा मी कॉलेजमध्ये शिकवायला आले. मुंबई कला महाविद्यालय चर्नी रोडला आहे. परत टीचर म्हणून जेजेला कधी आलीस? त्याच दरम्यान मी 2004 मध्ये MPSC दिली. हां, जे स्कूल ऑफ आर्टमध्ये शिकवायला येण्यासाठी MPSC देणं गरजेचं असतं. तर ती MPSC करून मी जे स्कूल ऑफ आर्टमध्ये 2006ला आले. म्हणजे असं झालं की पुन्हा तेच वातावरण, म्हणजे तेच वर्ग, त्या सगळ्या गोष्टींमध्ये मी पुन्हा आले. जेतले शिक्षक काम करतायत, विद्यार्थी काम करतायत, आपण काम झालं पाहिजे. अशा पद्धतीने काम सुरू झालं, जोमाने सुरू झालं. आणि साधारण 2015 मध्ये माझा पहिला सोलो उभा राहिला. अच्छा. म्हणजे 2006 पासून सुरू होऊन किंवा त्याच्या आधी सुरू होऊन 2015ला माझा पहिला सोलो जहांगीरला सुरू झाला. आजच्या डेटला तू कुठल्या कंट्रीज मध्ये शो केले? शो तर चालूच असतात, पण सोलो हल्लीच आता तुझं सोलो एक झालाय. म्हणजे पहिला सोलो मी जहांगीरमध्ये केला. खरं तर माझ्या चित्रांची पण पुन्हा वेगळी गंमत आहे. माझी चित्र मुंबईत खूप लोकांना आवडलीच नाही आणि मी डायरेक्ट मटेरियलिस्टिक काम केलं. म्हणजे मी रंग वापरतच नाही माझ्या चित्रामध्ये. मी जे काही वापरते ते कलर प्लास्टिक वापरते. हां, तर ते कलर प्लास्टिकच माझं पॅलेट आहे. कुठेही रंग नाही. त्या प्लास्टिकला मी कापते, त्यातला फोल्ड करते, त्याला मेल्ट करते आणि अशा पद्धतीतून मी जो काही ॲब्स्ट्रॅक्टचा जो अनुभव आहे किंवा जे फिलिंग आहे ते ॲब्स्ट्रॅक्शनचं त्या ठिकाणी काम करते. तर सुरुवातीला कसं झालं की माझ्या शोच्या आधी बऱ्याच कॉम्पिटिशनमध्ये चित्र सिलेक्ट होत होतं, पण सो कॉल्ड अकॅडमिकने काम करणारी लोक आहेत त्यांना ते पटलंच नाही. ते पटलं नाही आणि त्यांनी डिस्प्ले केलं काम, पण अवॉर्ड नाही दिलं. पण म्हटलं की आपल्याला या अवॉर्डची काही गरज नाही आहे, दिसणं गरजेचं आहे. काम दिसायला लागलं. मग माझ्या पहिल्या सोलोमध्ये जर्मनीच्या एका क्लायंटने माझी 3 कामं विकत घेतली. आणि पहिला शो आणि अशा पद्धतीचं काम आणि ते सेल होत आहे.
म्हणजे आपल्याकडे कसं असतं की विकलं गेलं की चांगलं असं. पण मग ती कामं तिथे विकली गेली आणि मला तिथे कुठेतरी ते पाठबळ मिळालं की कॉन्फिडन्स आला की येस आपण बरोबर करते, कुणाला तरी आवडेल, कुणाला तरी आवडेल, ही गोष्ट महत्त्वाची आहे आणि मग ही गोष्ट आपण केली पाहिजे, काय हरकत आहे. म्हणजे एक या ठिकाणी मी एक किस्सा सांगेल की माझं चित्र स्टेट आर्टच्या कॉम्पिटिशनला लागलं होतं. एक तो आय थिंक इंग्लंडचा एक माणूस होता. दुसऱ्या दिवशी तो गेला की त्याला ते काम विकत घ्यायचं होतं, पण शो निघालेला होता, पण त्याला ते काम हवंच होतं. मग तो तिथे जहांगीरच्या ऑफिसमध्ये गेला की कालच्या शोमध्ये एक काम असं मी पाहिलं होतं. तर साधारण त्या लोकांना कल्पना येते. मग त्यांनी सांगितलं अच्छा ते प्लास्टिकवालं काम ना, तर त्या मॅडम आहेत जे जेमध्ये, तिकडे जा तुम्ही, त्या भेटतील जे जेमध्ये. म्हणजे तो माणूस जहांगीरमधून जे जेत आला, मला शोधत आला, त्याला ते काम विकत घ्यायचं होतं. म्हणजे ते काम विकत घेण्यासाठी मग मी म्हटलं की कॉलेजमध्ये माझ्याकडे काम नाही आहे, माझं काम घरी आहे. तर तो म्हटलं ठीक आहे, तुमचं कॉलेज सुटलं की मी घरी येतो. तो माणूस थांबून कॉलेज सुटल्यानंतर माझ्या घरी आला आणि ते काम तो विकत घेऊन गेला. म्हणजे त्यावेळी तो म्हटला की मी खूप आर्टिस्ट पाहिलेत, खूप जग फिरलो आहे मी, या माध्यमात काम करणारी अशा पद्धतीने तू पहिलीच आहे. म्हणजे त्याने फिरलेल्या जगामध्ये मी पहिली होती. म्हणजे ते पहिलं चित्र होतं की फॉरेनरने माझं घेतलेलं. तोपर्यंत मुंबईतही कोणी घेतलेलं नव्हतं काम, पण ते काम घेतलं आणि म्हटलं की आपल्याकडे किंवा आपल्या चित्रामध्ये ती जादू येतीये हळूहळू, की आपण लोकांना खेचून आणू आपल्याकडे. मग कुठेतरी तो सक्सेसची जी पहिली पायरी होती ना, की माझ्यापर्यंत कुणीतरी ओढीने आलं. म्हणजे आपण कॉलेजमध्ये असताना कसं आपल्याला सांगितलं जायचं आपण काम करायचं, तुमच्याकडे आपोआप कुणीतरी येईल. म्हणजे असा एक माणूस तिथे माझ्यापर्यंत पोहोचला. आणि मग ती मला पावती होती की आपण काम या माध्यमात केलंच पाहिजे आणि करत राहूयात. मग अशा पद्धतीने मग ते काम सुरू झालं. मग सोलो शो झाला जहांगीरचा, मग तिथे सेलिंग झालं. मग त्याच्यानंतर त्या जहांगीरच्या शो नंतर मला कोरियाला जायची संधी मिळाली. हां, तर कोरियाची एक क्युरेटर आहे, ती आली होती की तिला ही कामं हवी आहेत, कोरियाच्या तिच्या आर्ट फेअरमध्ये हवी आहेत. मग ती कामं म्हणजे मला तो काही अनुभव नव्हता की बाहेर पाठवायची कामं कशी काय ते. ती म्हटली काही काळजी करू नका, मी कामं घेऊन जाईल, मी तिकडे फ्रेम करेल, तुम्ही मला फक्त कामं द्या. अशा पद्धतीने मग ती माझी कोरियाला पहिल्यांदा कामं गेली. एका बुसान इंटरनॅशनल आर्ट फेअर असतं, दरवर्षी असतं ते. तर त्या आर्ट फेअरमध्ये तिने मला स्पेशल एक स्पेस दिली इंडियन आर्टिस्टसाठी. हां, आणि मग ती कामं पहिल्यांदा तिथे इंटरनॅशनली दिसली त्या आर्ट फेअरमध्ये. आणि मग तिने मला बोलली की तू येऊ शकतेस का कोरियाला, तर तू ये म्हणून त्या आर्ट फेअरसाठी. तर म्हटलं की कसं करायचं, काय करायचं. पासपोर्ट होते केलेले की ते आपण असं सवयीने करून ठेवतो. तर मग म्हटलं की चला जाऊयात. मग मी आणि निलेश निघालो कोरियाला. आणि मग तिथे गेल्यानंतर तिथे जे लोकांनी ॲप्रिसिएशन दिलं त्या कामाला ते खूप अद्भुत होतं. म्हणजे ती गरज होती मला, म्हणजे की ते मिळणं. आणि मी नशीबवान आहे की तसं मला ते लवकर मिळालं असंही म्हणूयात आपण. भले तो काळ खूप होता, 2000 पासून मी काम करते, 2015ला मी दाखवलं, पण ही संधी लगेचच मिळाली. म्हणजे मी इथे ॲज अन शिक्षक, ॲज अन आर्टिस्ट म्हणून सांगेल की तुम्ही चालत राहा, तुम्ही काम करत राहा. हे चालत राहणं एकदम खरेपणाने चालत राहणं, प्रामाणिकपणे मेहनत करत चालत राहा. शॉर्टकट कुठेच नाही आहे. तुला जेवढं चालणं आहे तेवढं चालायचंच आहे. आणि तुझी संधी तिथेच आहे ना, तू शॉर्टकट वापरून संधीपर्यंत पोहोचणार नाहीये. कुठेतरी त्या छोट्याशा सुरुवातीला कुठेतरी आपल्याला पहिला स्टॉप तर मिळाला तिथे. मग कोरियात मी दरवर्षी जाऊ लागले. अच्छा. हां, मग इंडियन एम्बॅसी आणि कोरियन एम्बॅसी, सारंगा म्हणून एक हे असतं प्रदर्शन. तर लागोपाठ 2 वर्ष मला तिथे चित्र दाखवायची संधी मिळाली. मग अशा पद्धतीने तो प्रवास सुरू झाला. कोरियाच्या
न्यूजपेपरमध्ये माझे फोटो, माझ्या क्या बात है. पेंटिंगचे फोटो मग त्यांच्या मॅगझिनमध्ये फोटो. हां, म्हणजे या ठिकाणी मी एक गोष्ट नमूद करेल की त्यांना जे स्कूल ऑफ आर्ट माहिती नाही हां, म्हणजे माहिती पण मग नंतर लक्षात आलं की ते एशियन कंट्रीज थोडंसं पाश्चिमात्य ह्याला अवॉइडच करतात. म्हणजे आपण जे काही आज शिक्षण घेतो ते पाश्चिमात्य धर्तीवर घेतो आणि ते खूप सारं पारंपरिक आणि पौर्वात्य काय म्हणजे ईस्टर्न कल्चरला जास्त फॉलो करतात. तर असा तो एक हे होता. आजच्या तारखेला बर्लिनमध्ये एका म्युझियममध्ये माझं प्लास्टिकमध्ये केलेलं इन्स्टॉलेशन दाखवलं जातं. येस सुरू आहे, म्हणजे जानेवारीत संपेल ते. तर तिथे मी सेम याच्यामध्ये इन्स्टॉलेशन केलेलं आहे, ते दाखवलं जाते. म्युझियममध्ये आहे ते. म्हणजे त्याच्यानंतर जर्मनीत एक छोटासा सोलो शो करून मी आले. त्याच्यानंतर कोरियामध्ये एका ड्रॉइंग कॉम्पिटिशनच्या ज्युरीसाठी गेले होते मी. तिथे भारतातले विद्यार्थी होते, शाळेतले विद्यार्थी. त्याच्यानंतर जपानचे विद्यार्थी होते, कोरियन विद्यार्थी होते, दुबईचे विद्यार्थी होते. एक खूप छान गोष्ट तिथे कळली की म्हणजे जापनीज म्हणजे मी जपानच्या विद्यार्थ्यांचा इथे उल्लेख आहे, एवढे शिस्तबद्ध विद्यार्थी आहेत ना, ते खूपच शिस्तीत. म्हणजे त्यांच्या शिक्षकांनी बोट वर केलं की त्यांना कळत होतं की आपल्याला जाऊन रांगेत उभं राहायचं आहे. म्हणजे ते शिक्षक म्हणजे जापनीज लोक बोलतात किती छोटंसंच बोलतात, तेवढ्या ह्याच्यात ते एवढे फॉलो करतात रूल्स आणि रेग्युलेशन्स. खूप खूप शांत मुलं. आणि त्यांचं काम करायची पद्धत, त्यांचं वॉटर कलर हँडलिंग, त्यांचे सब्जेक्ट एवढे सुंदर. म्हणजे मी ज्या मुलीला फर्स्ट अवॉर्ड दिला तिने जपानमधल्या जे सिनियर सिटिझन्स आहेत, सिनियर सिटिझनचं एक पोर्ट्रेट होतं आणि त्यांचं जे मंदिर आहे पॅगोडा आणि ते कल्चर, ते त्यांचं मंदिर, असं त्या दोन्हीचं कंपोजिशन खूप छान केलं होतं. म्हणजे जर हे मंदिर कल्चर आहे तर हे सिनियर सिटिझन पण आपले कल्चर आहेत असं त्या मुलीला सांगायचं होतं. बरोबर कोरियाचे स्टुडंट खूप शिस्तबद्ध आहेत. म्हणजे त्यांना खूप शिस्तीत राहतात. छान म्हणजे कुठेच त्यांचं आर्ग्युमेंट नाही आहे. म्हणजे जी मी आपल्या शाळांमध्ये पाहिली किंवा आपल्या मुलांमध्ये पाहिली. म्हणजे माझ्या मुलं पण खूप आर्ग्यू करतात, पण ते विद्यार्थी खूप असं विश्वासाने करतात. म्हणजे हा खरं तर पेच आहे, पुढे मी याच्यावर अभ्यास करेल. आणि अजून मी याच वर्षी जर्मनीच्या एका शाळेत गेले होते, अर्नॉल्ड स्कूल म्हणून आहे. त्या शाळेमध्ये मी एक वर्कशॉप केलं. तर त्या वर्कशॉपसाठी मुलांची संख्या खूप झाली. तर ते म्हटले आमचे खूप 45 विद्यार्थी झालेत. त्या मुलांसोबत काम करताना मला कुठेच मोठ्याने बोलावं लागलं नाही, ही एक गोष्ट. आणि भाषेचा प्रश्न येत होता. एक जण होता जो थोडंसं ट्रान्सलेट करत होता. फक्त त्यांना छोट्या काही 1-2 कृती करून दाखवल्या आणि त्यानंतर त्या मुलांनी काम सुरू केलं अफलातून. म्हणजे त्यांना कळलं. म्हणजे एवढी वर्ष मी लावली हे सगळं समजून सांगण्यासाठी त्या विद्यार्थ्यांनी काही मिनिटात म्हणजे आवडीने काम केलं. या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा मला सांगायचा आहे की त्या मुलांकडची शिस्त, म्हणजे त्या शाळेमध्ये मी कुठेच शिपाई हा प्रकार पाहिला नाही. जर्मनीच्या शाळेमध्ये त्या विद्यार्थ्यांनी केलेला कचरा जो होता ते विद्यार्थीच उचलत होते. म्हणजे माझं वर्कशॉप घेऊन झाल्यानंतर 25 मिनिटामध्ये त्या विद्यार्थ्यांनी स्वतः सगळे कागदाचे तुकडे, प्लास्टिकचे तुकडे सगळं गोळा केलं, डस्टबिनमध्ये टाकलं, पॅक केलं. त्या सगळ्या मोठ्या डस्टबिनमध्ये सगळं नेऊन टाकलं सुद्धा. तिथले टेबल खुर्च्या ज्या आम्ही क्लासमधून बाहेर आणल्या होत्या, कारण सगळं जाळायचं वगैरे होतं, तर मी क्लासमध्ये नको म्हटलं, आपण ओपन ग्राउंडमध्ये करू. तिथे आम्ही जे काही मटेरियल आणलं होतं ते दोघा मुलांनी ते बेंच उचलून, म्हणजे बसायचे सगळे बेंच उचलून, खुर्च्या उचलून, लांब वर्ग होता तिथे नेऊन ठेवले. कुठल्याही त्या विद्यार्थ्यांना, त्या शिक्षकांना सांगावं नाही लागलं की अरे उचला रे किंवा त्या मुलांनी असं नाही, म्हणजे त्यांच्याकडे ती पद्धतच नाही ना. त्यांना ती जाणीव आहे की माणसाच्या कष्टाची जाणीव आहे किंवा हे आपलं काम आहे, मी केलेला कचरा मी उचलणं महत्त्वाचं आहे. सीता, हे जे तुझ्या कामात सातत्याने प्लास्टिक येत आहे, ओके, की सतत प्लास्टिक, मग इथे प्लास्टिक, मग तू प्लास्टिकचं काम केलंस किंवा एक्झिबिशन्स केलेस, ते प्लास्टिक तुझ्या कामात येण्याचं कारण काय आहे? म्हणजे त्या व्हॉट इज द रेफरन्स ऑफ दॅट प्लास्टिक?
खरं तर हा प्रश्न मला नेहमीच विचारला जातो की प्लास्टिकच का. ती प्लास्टिक माझी संवेदना आहे असं म्हणूयात आपण. थोडीशी अतिशयोक्ती होईल पण ती आहे. कारण जिथे मी तानसासारख्या ठिकाणी त्या चिखलामध्ये प्लास्टिकचे कागद बघितले, म्हणजे त्या चिखलात आपण म्हणतो ना की तो चिखल पायाला असा लोण्यासारखा लागतो आणि त्या लोण्यामध्ये कुठेतरी तो प्लास्टिकचा कागद आला, तिथे मला जाणवलं की हे माझं लोणी हे प्लास्टिक खराब करणार आहे. ते माझं जमीनच खराब करत आहे ना प्लास्टिक. तर ती संवेदना की अरे हे असं चुकीचं होतं आहे माझ्या एरियासोबत, माझ्या जमिनीसोबत, ती संवेदना होती. त्याच्यानंतर मग लक्षात आलं की अरे आजूबाजूला आपण पाहतोय सगळं प्लास्टिकच येत चाललं आहे. की जे आपण इरलं म्हणू, पावसाळ्यात काम करताना आधी ते डोक्यावर घ्यायचं, आधी ते बांबूने विणलेलं असायचं, त्याच्यावर मग पळसाची पानं शिवलेली असायची, ते वर्षानुवर्ष चालायचं, त्याच्यातून पाणी पडायचं नाही. पण इन्स्टंटच्या ह्याच्यामध्ये त्याच्यावर प्लास्टिक आलं, ते विणलेल्यामध्ये कुठे कुठे प्लास्टिकचे थिगळ लागले. मग कुठेतरी जो बसायचा आसरा होता, आधी छोटीशी झोपडी असायची ओपन, पण मग तिथे पण प्लास्टिकचं छत आलं. मग अशा त्या सगळ्या गोष्टी एंटर होऊ लागल्या आणि मग ते प्लास्टिक हळूहळू माझ्या कामासाठीची प्रेरणा बनलं. की दोन्ही गोष्टी होत्या तिथे. एक तर अवेअरनेस हा एक प्रकार होता, त्याच्यानंतर मटेरियलिस्टिक मला काम करायचं होतं की डायरेक्ट संवेदना मला माध्यमातून पोचवायची होती. तर ती संवेदना मला त्या प्लास्टिकमधून दाखवायची संधी मिळाली, तो विचार मी तशा पद्धतीने केला. तर ती जी प्लास्टिकमय संवेदना आहे, तर मी माझ्या सिरीजला नाव दिलं नवप्रकृती, म्हणजे निओ नेचर. हे नवीन निसर्ग आहे जो तुम्ही माझ्या नजरेतून बघा. म्हणजे जसाच्या तसा निसर्ग मी त्या ठिकाणी तयार करू लागले. मी जो तानसाला अनुभवला आणि इथे मी तो आठवतीये. आणि ते आठवत असताना मला सभोवताली बघताना मला 10 ठिकाणी प्लास्टिक दिसतंय. तर तो कुठेतरी मनामध्ये ते द्वंद्व होतं की मुंबईमध्ये किंवा मेट्रो सिटीमध्ये निसर्ग म्हणजे प्लास्टिक आणि माझा जो निसर्ग होता तो कुठे आहे. म्हणजे तो निसर्ग तिथे राहिला या प्लास्टिकने तर इथेही वर्चस्व केलं आणि त्या निसर्गावर पण वर्चस्व केलं आहे. मग कुठेतरी एक जाणवलं की हे समकालीन आहे, की समकालीनता जी आहे की आपण जे जगतोय, रोजचं जगतोय, ते आपल्या चित्रात येतं आहे. मी एक शाळेतला प्रसंग सांगेल की आम्हाला शाळेमध्ये एक गुरुजी होते, त्यांनी सांगितलं होतं की फुलांवर पाय द्यायचा नाही, फुलांमध्ये जीव असतो असं. तर तेव्हा शाळेत असताना तेवढं सेन्सिटिव्ह मन असायचं ना त्यावेळी. तर शाळेतल्या रस्त्यात 3-4 गुलमोहराची झाडं होती. त्याची सगळी पावसाळ्याच्या सुरुवातीला सगळी फुलं त्या रस्त्यावर पडलेली असायची. आता प्रश्न असा की त्याच्यात पाय द्यायचा नाही आणि पुढे जायचं आहे. मग त्यावेळी मी काय करायचे की ती सगळी फुलं आहेत गुलमोहराची सगळी असं बाजूला करून मग अगदी असा तो रस्ता करून मग मी वाट काढत जायचं. आणि सेम तशा प्रकारचं चित्र माझ्या पहिल्या एक्झिबिशनमध्ये तयार झालं होतं माझ्याकडून. की ती जी आठवण होती ती पुन्हा मी अशा पद्धतीने जगले की तो गुलमोहराचा रंग पडल्यानंतर थोडासा काळपट झालेला, ऑरेंजला थोडंसं पाय पडल्यानंतर प्लास्टिकमध्ये केलं नाही. ह्या सगळ्या म्हणजे अशा पद्धतीने तो निसर्ग पुन्हा पुन्हा माझ्या चित्रातून येत गेला. मग मी ती सिरीज सुरू केली निओ नेचरची. निओ नेचर सिरीजमध्ये बरीच कामं केली. मग त्याच्यानंतर सेकंड शोला मी एन्कोडेड पोएट्री अशा पद्धतीने काम केलं. मग त्या एन्कोडेड पोएट्रीमध्ये मी जमिनीला जवळ गेले की जमिनीवर जो काही परिणाम होतो जाळण्याचा किंवा ती बर्न होते जमीन, तर मग अशा पद्धतीने ते सगळं जमिनीशी संवेदना साधत मी त्या प्लास्टिकमध्ये तशा पद्धतीने काम केलं आहे. तुम्ही एरियल व्ह्यूने बघितल्यानंतर तुम्हाला जमीन कशी दिसते, तर तसंचे तसं मी काम करायचं. एरियल व्ह्यूनी बघितल्यावर मुंबई एअरपोर्टवर लँड व्हायच्या आधी प्लास्टिकच प्लास्टिक दिसतं. म्हणजे ते दुसरीकडे कुठेच लँड होताना दिसत नाही, पण मुंबईला लँड होताना म्हणजे अगदी इंडियात पण कुठे दिसत नाही. म्हणजे हां, पण मुंबईत प्रकर्षाने जाणवत होतं फरक. स्मिता, हा झाला तुझा
ॲज अन आर्टिस्ट प्रवास. कमिंग बॅक टू द टीचर. दोघा जणांचा इंटरव्ह्यू चालू आहे आज. तर कमिंग बॅक टू द टीचर स्मिता, तर तिथे आजच्या जनरेशनच्या मुलांचं म्हणजे जे कलेचा अभ्यास करतायत ह्याच्यामध्ये आणि 20-25 वर्षापूर्वीची ह्या दोन्ही स्टुडंट्समध्ये कितपत फरक आहे? कारण आता जग बदलत चाललं आहे. दर 5 वर्षांनी म्हणजे माणूसच चेंज होतोय किंवा छोटी मुलं येत आहेत, अगदी बाळ पण टेक्नॉलॉजी वापरत आहे. खरं तर आपण विद्यार्थी 90च्या दशकातले, 90त होतो तेव्हा ही जी टेक्नॉलॉजी जी आहे ती उंबरठ्यावर होती असं म्हणूयात आपण. आपण ह्या सगळ्या स्टेप्स आपण गेलोय. म्हणजे आपण पहिला मोबाईल पाहिलाय, आपण त्यात टेलिफोन पण पाहत होतो, आपण मोठा कम्प्युटर म्हणजे त्या आधी डिस्क असायची, काय म्हणायचं आपण त्याला, ती स्क्वेअरवालं फ्लॉपी होती. फ्लॉपीपासून आपण पेन ड्राईव्ह ह्या सगळ्या गोष्टी आपण वापरल्या. पण कसं होतं ना की आपण खूप हळूहळू वापरल्या पेन ड्राईव्ह. हो, एक वेळ होता. पण एक साधारण 2000 नंतर तो जो वेग वाढला ना तो खूप प्रचंड वाढला. आणि काय झालं ना की हा वेग टेक्नॉलॉजीचा वाढला. लक्षात घेऊयात ही गोष्ट की हा वेग टेक्नॉलॉजीने वाढवला, पण माणसाच्या बुद्धीला लागणारा वेळ आहे किंवा माणसाच्या वाढीला लागणारा वेळ तो टेक्नॉलॉजीने तसा अजून कमी केलेला नाही आहे ना. त्यामुळे झालं काय, हा माझा अभ्यास आहे, मला माहिती नाही हा किती ऑथेंटिक असेल, पण हा माझा अनुभव आहे की मूल पोटामध्ये वाढायला 9च महिने लागतात. ते काही आपण वेळ कमी करून 4 महिन्यात मूल बाहेर काढलेलं नाही आहे. 9 महिन्यानंतर येतं आहे. त्याची बुद्धीची वाढ व्हायला ते 8 वर्षापर्यंत तो हळूहळू वाढतोय ना. आपण काय केलं या ठिकाणी, जन्म झालेल्या किंवा रांगत्या मुलाच्या हातात आज मोबाईल देतोय आपण त्याला उगाच स्पीडअप करतोय. त्याला त्याच्या बुद्धीचं खाद्य जे आहे ते हळूहळू खाऊ द्यात ना. ते खाल्लं की ते डायजेस्ट होण्यासाठी वेळ लागतो ना. आज आपण इंटरमिडिएट फास्टिंगवर आलोय, 16 तास द्या, 14 तास द्या. मग त्या लहान मुलाला टेक्नॉलॉजी आपण एवढी भरवली की ती आता इनडायजेस्ट झालेली आहे. आणि ती जी बुद्धी आहे तिला तो जो वेग आहे त्या वेगाला आता सांभाळायचं कसं हा प्रश्न या ठिकाणी उभा राहतोय. म्हणजे हा मुद्दा खूप महत्वाचा आहे की हळूहळू वाढू देत ना ते मूल. बरोबर आहे की हळूहळू देऊ त्याला टेक्नॉलॉजी. काय होणार आहे ना की तुम्हाला म्हणजे काही बोर्डचा अभ्यास असतो की 9वीतच 8वीतच त्यांना 10वीचा अभ्यास असतो. अरे कशासाठी त्यांना 8वीतच 10वीचा अभ्यास करायचा? 8वीतलं मूल आहे त्याला 8वीचा अभ्यास आहे ना, म्हणजे त्याने का 10वीचा अभ्यास करायचा? आणि बुद्धीला किती घासायचं ना असते. तो जो वेग आहे तो वेग त्या बुद्धीला सहन होत नाहीये ना. आणि त्यात कसं झालंय की पालक म्हणून आपण खूप सक्षम बनलोय, आपल्याकडे पैसा आलाय बऱ्यापैकी. आपल्याला असं वाटतं की मुलांना सगळी टेक्नॉलॉजी आपण एका ह्याच्यातच द्यावी. म्हणजे आजही विचार करताना आपण म्हणतो की आयफोनच देऊयात ना, मी सगळं एकदाच शिकेल. हा म्हणजे साधंसं असतं, सगळं एकदाच शिकेल. अरे पण नको ना. त्यामुळे काय झालं की त्या जाणीवा संपत चालल्यात या ठिकाणी की एक वस्तू मिळणं, त्याच्यानंतर मोठी वस्तू मिळणं, त्याच्यासाठी काम करणं, त्याच्यानंतर मग ती गोष्ट ही गोष्ट संपत चालली. आणि ह्या सगळ्यातून गेलेलेच विद्यार्थी म्हणजे सगळ्याच कला महाविद्यालय म्हणा किंवा सगळेच कॉलेजेस म्हणू, हे सगळं जनरेशन तिथे आलंय. म्हणजे 92चा जो काळ आपण पाहिला, म्हणजे मी थोडंसं माझ्यावर येईल की 92च्या काळामध्ये मी त्या तानसाहून 100 किलोमीटर प्रवास करून इथे येत होते. फोन नव्हता, काही नव्हतं. पत्र लिहिलं तर ते 4 दिवसांनी पोचणारं होतं. पण तिथे त्या आई वडिलांनी सगळ्यात म्हणजे माझ्या जनरेशनमधल्या सगळ्याच मुलींवर त्या आई वडिलांनी विश्वास ठेवला ना. त्या विश्वासाला आपण सार्थ ठरलो ना, तो विश्वास होता. मग आज आपली मुलगी शाळेत पोहोचेपर्यंत आपण 2दा फोन करतो, बसमध्ये बसली का, बसमधून उतरली का. आणि त्यामुळे काय होतंय ना की मुलं जबाबदारी घेत नाही आहेत स्वतःवर. आई बघून घेईल ना, बाबा बघतील. म्हणजे ही कुठेतरी मला त्या सगळ्या कॉलेजमधल्या मुलांना म्हणजे माझ्याकडे येणारी मुलं जी आहेत किंवा 12वी नंतरची मुलं, अरे सगळे आईबाप काळजी घेत आहेत. म्हणजे काळजी करणं, पॅम्पर्ड आहेत मुलं, पॅम्पर्ड आहेत. काय गरज आहे ना. खूप साऱ्या मुलांना जे पाहिजे असतं, मग ते खूप इकडे डिप्लोमा कर, तिकडे डिप्लोमा कर, अजून काम चांगलं कर. आणि मग ते चांगलं काम करून ती एंट्रन्स देतात
आणि पहिल्या याच्यात जे जे देतात. मग तुला अशा वेळेस पर्सनल लेवलला काम करायला लागत हो म्हणजे प्रत्येकाचा IQ वेगळा असेल किंवा ग्रास्पिंग वेगवेगळं असेल किंवा तो आता समजा ऑलरेडी 5 वर्ष फिरून आलाय तर त्याची एक अप्रोच वेगळा असेल ना. खरं तर मी जो अभ्यासक्रम शिकवते माझ्याकडे येणारे सगळे विद्यार्थी ग्रॅज्युएट झालेले आहेत, ओके डिप्लोमा झालेले विद्यार्थी आहेत. ओके मी त्या विद्यार्थ्यांना शिकवते प्रेझेंटली. तर थोडंसं आधी बॅचलर्सच्या मुलांबद्दल बोलूयात की बॅचलर्सच्या मुलांचं काय होतं ना की त्यांना बऱ्याच गोष्टी माहिती आहेत पण त्या अर्धवट माहिती आहेत. हा खूप मोठा काय म्हणतो नाही का लॉस आहे की आणि कुठली गोष्ट सांगितली की ते लगेच सर्च करतात, गुगलवर जातात. टीचरनी एक गोष्ट सांगितली तर त्याच्यावर त्यांना विश्वास नाहीये असं क्रॉस चेक करतात. क्रॉस चेक करतात असं म्हणूयात आपण. क्रॉस चेकिंग होतं किंवा आपण म्हणतोय त्या गोष्टी आहेत की नाही किंवा सोपा मार्ग, ह्याला काही शॉर्टकट आहे, ह्याला काही शॉर्टकट आहे का शोधणं. असं उगाचच म्हणजे तो आपण बुद्धीला आधी ताण द्यायचा ना की आधी तुम्ही रामकुमारांचा ॲबस्ट्रॅक्ट बघा, तुम्ही कोलते सरांचा ॲबस्ट्रॅक्ट बघा, तुम्ही गायतोंडेंचा. आपण जायचो लायब्ररीत, मग तिथे आपण गायतोंडेंचं पुस्तक शोधायचो आपण. मग सोबत असलेली बाकीची पुस्तकं पण आपण बघायचो, 2 मिनटं ती पण बघायचो. म्हणजे गायतोंडेंसोबत हुसेन पण बघायचो आपण किंवा हेब्बर पण आपल्याला दिसायचेच कारण तिथे लायब्ररीत लावलेले असायचे. तर मग ही जी सवय होती की एक गोष्ट शोधण्यासाठी आपण बाकीच्या गोष्टींचा अभ्यास करत करत जात होतो ना, शोधत होतो आपण. इथे आज गुगलला हेब्बर क्लिक केलं की फक्त हेब्बर दिसतात, हेब्बरांची कॉपी केलेली कामं दिसतात, अजून काही गोष्टी दिसतात. मग तिथे आपल्याला हुसेन दिसत नाही, तिथे गायतोंडे दिसत नाही. हा लॉस आहे ना. म्हणजे तो गॅझेट म्हणजे एक डिस्टर्बन्स आहे का त्या मुलांना? मी तर म्हणेल हो, तो डिस्टर्बन्सच आहे. वर्गात गॅझेट अलाउड आहे? आहे, अलाउड आहे, अलाउड आहे. 24 तास मुलं त्या आता कोरोनानंतर तर ते ऑफिशियल केलेलं आहे त्यामुळे अलाउडच आहे. कारण तुम्ही प्रोफेशनल असाल तर आपण समजू शकतो की ती तिथे तुम्हाला काही किंवा एखादा इमर्जन्सी समजू शकतो. पण शिकताना जर सतत काहीतरी वाजत राहिले किंवा सतत तुमचं लक्ष खेचत राहिलं, तुम्ही खूप डिस्ट्रॅक्ट होता आणि तुम्ही तिथे राहत नाही ना, तुमची एकरूपता संपते तिथे. विद्यार्थ्यांना आपण एखादा विषय देतो, तो विषय आठवण्यासाठीचा जो वेळ आहे तो विद्यार्थी घेतच नाही आहेत. म्हणजे एक डोक्याला ताणच देत नाही आहे. म्हणजे अगदीच फॉर एक्झाम्पल फिश मार्केट सांगितलं, कुठेतरी त्याला त्या स्मृतींना पुन्हा उजाळा द्यायचं असतं की जे आपल्या एज्युकेशनमध्ये आपलं उद्दिष्ट आहे, म्हणजे एज्युकेशन सिस्टममध्ये की आकलन क्षमता वाढवणं. आता हा एक जो पार्ट आहे, तर हे आकलन आपण वाढवायचं कसं, तर त्याच्यासाठी हे प्रयोग आहेत ना की फिश मार्केट विषय दिला आहे तर तो त्याच्या स्मृती आठवतो, त्या स्मृतींना आकलन करतो, ते त्या ठिकाणी पाहिलेल्या गोष्टी तो पुन्हा आठवतो आहे की बाबा फिश मार्केटमधला त्यांना तो स्मेल तिथे आला पाहिजे की फिश मार्केट म्हटलं की वास येतो त्या फिशचा. हा अनुभव देण्यासाठी ह्या अभ्यासक्रमाची रचना आहे, बरोबर. पण प्रॉब्लेम कुठे होतो आहे की विद्यार्थी पटकन जातोय, त्या गुगलला सर्च करतोय, फिश मार्केट समोर पाहतोय, कोणीतरी फोटो अपलोड केलेले असतात, हे असतात, ते काढून तो कॉपी करतोय. मग ही मधली प्रोसेस जी गाळली गेली त्याची जबाबदारी कुणाची? अभ्यासक्रमाची, शिक्षकाची, विद्यार्थ्याची, पालकांची की परिस्थितीची? ऑब्झर्वेशन वर पण फरक पडला असेल ना. ऑब्झर्व होतच नाहीये ना. समजा एक लाईट ड्रॉइंग आपल्या वेळेस कसं ती खिडकीतून लाईट यायचा, ओके, त्याच्यासाठी ते जे स्कूल ऑफ आर्ट आणि दिवसभर ते ड्रॉइंग करत करत तो सूर्य मावळेपर्यंत त्याच्यावरचे लाईट यायचे. पण आपण ते लक्षात ठेवायचो सकाळी कुठला लाईट होता जिथे मी सुरू केलंय. आणि हे आता मोबाईलवर फोटो काढून मग तो घरी जाऊन ड्रॉ करतात, असं पण होत असेल का? होतं ना. ही जी टेक्नॉलॉजी आहे तिला तसं ऑफिशियली मान्यता मिळालेली नाही आहे की गॅझेट वापरून मुलाने काम करावं, पण मुलं वापरतायत. हे मुलांनी काढलेले शॉर्टकट्स आहेत, ते आपण तसे अभ्यासात आणलेले नाही आहेत की जे आपण स्किल देतोय मुलांना. आपण स्किल ओरिएंटेड आहे. स्किलसोबत तुमचं जे काही आहे कौशल्य आणि ज्ञान या दोन्ही पातळीवर आपण काम करतोय. बाकीचे कॉलेजेस जे आहेत ते ज्ञानात्मक पातळीवर काम करतात, आपण कौशल्यावर काम करतो, स्किलवर. मुलं टॅलेंटेड आहेत, मुलांना काम जमतंय, पण तो कुठेतरी अति आत्मविश्वास जो काही आलेला आहे तो कुठेतरी हानिकारक ठरतोय.
प्रत्येक वेळा अनसक्सेस झाल्यानंतर आपण तिथे चंद्रावर पोहोचतोय, मंगळावर अजून पोहोचायचं आहे, पण किती प्रयोग अनसक्सेस झाले, ते सातत्य लागतं ना. तर मग हे निर्मितीचं सातत्य आहे, हे कागदावरचं असलं तरी त्याला सातत्य गरजेचं आहे. त्या ठिकाणी तुमचे पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत, तुम्हाला वाट पाहणं महत्त्वाचं आहे, तुम्हाला वेळ देणं महत्त्वाचं आहे, तुम्हाला एकरूप होणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला आठवतं, आपल्याला आपले शिक्षक ते हेडफोन लावूनही द्यायचे, वॉकमॅन होते ते. नाही, तुमचं लक्ष दुसरीकडे जातं, तुम्ही तुमचं. किंवा एखादं टीचर शिक्षक डेमो जरी देत असतील तरी कसं ब्रश कशा हँडल करतात हे ऑब्झर्व, तेव्हा डिस्टर्बन्सेस नव्हते म्हणा, म्हणजे तेव्हा मोबाईल आलेच नव्हते. मुलं म्हणजे मी लेक्चर देते तर माझं लेक्चर रेकॉर्ड करतात. म्हटलं हे रेकॉर्डिंग कशासाठी? म्हणजे तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही ऐका. म्हणजे आता येऊ की माझ्याकडच्या मुलांकडे, म्हणजे माझ्या वर्गात येणारे जे चित्रकार आहेत असं म्हणूयात आपण, बॅचलर्स कंप्लीट झालेले आहेत, मास्टर्स झालेले आहेत, GD आर्ट झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना मी शिक्षक बनवते. त्यांना शिक्षक, कलेचा शिक्षक. म्हणजे चित्रकला महाविद्यालयांमध्ये आणि शाळेमध्ये कला शिकवण्यासाठी काय करायचं याच्यावर मी काम करते. बऱ्यापैकी कलेचं फ्युचर तुझ्याकडे आहे आता. कारण तेच शिक्षक पुढे जाऊन अजून विद्यार्थी तयार करणार आहेत. म्हणजे या ठिकाणी मी एक गोष्ट नमूद करेल की आपल्याकडचं जे चित्रकलेचं शिक्षण देण्यासाठीची जी संस्था आहे किंवा हे जे सुरू आहे, हे साधारण 114 वर्ष झालेत. 114 वर्ष झाले आपण ट्रेन ड्रॉइंग टीचर बनवतोय. हां, पण 100 वर्ष आधीपासून जे शाळांमध्ये गेलेले ड्रॉइंग टीचर आहेत ते ट्रेन ड्रॉइंग टीचर आहेत. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. आणि हे असं सगळं असताना सुद्धा आज खूप दुरावस्था आपल्याकडे चित्रकलेची दिसते. म्हणजे आता मला कळत नाही आता हा मुद्दा इथे बोलायचा की नाही बोलायचा, की हा चित्रकला शिक्षकाची जी नेमणूक आहे तीच रद्द केलेली आहे शासनाने. म्हणजे जे एवढी वर्ष चित्रकला शिक्षक, म्हणजे जे येणारा प्रत्येक विद्यार्थी त्या शिक्षकामुळे होता. आज तिथे हे शिक्षकांना पोहोचणंच बंद झालंय. म्हणजे त्या पोस्टवर बॅन आहे, सरप्लस आहे, व्हॉट एव्हर जे काही टर्मिनॉलॉजी असतील त्या असतील. पण आज शाळांमध्ये ड्रॉइंग SSC पुरतच आहे, राईट? आता CBSE ICSE ला ड्रॉइंग हा सब्जेक्ट आहे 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 पण एलिमेंटरी इंटरमिजिएट नाही. एलिमेंटरी जी महाराष्ट्र शासन एलिमेंटरी इंटरमिजिएट घेतं ती त्या बोर्डनं कंपल्सरी नाही आहे. नाही, पण आपल्याकडे जे मध्ये येताना आपण एलिमेंटरी इंटरमिजिएटला वेटेज दिलेलं आहे, की म्हणजे भले CBSEचा विद्यार्थी असेल पण त्याला जर जे द्यायचं तर त्याने ती द्यायचीच आहे. तर मग ही जी दुरावस्था झाली आहे, तर या दुरावस्थेवर पण थोडासा आपण विचार करणं खूप आवश्यक आहे. हल्ली काय होतं की शिक्षक असतो पण शाळांमध्ये अदर ॲक्टिव्हिटीज एवढ्या असतात ना की त्या चित्रकला शिक्षकाला त्याच्या तासिका घेताच येत नाही. माझ्याकडे जेव्हा हे चित्रकला शिक्षक बनण्यासाठी येतात तेव्हा म्हणजे मी तरी सांगते की मी खूप आस्थेने ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये टाकते की तुम्हाला मुलाची मानसिकता कळली पाहिजे. म्हणजे समोर बसलेलं मूल उपाशी आहे का हे सुद्धा तुम्हाला कळलं पाहिजे. आपल्या अभ्यासक्रमामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत की त्या अभ्यासक्रमामध्ये त्या शिक्षकाला मूल जन्माची अवस्था पण समजावली जाते. मुलांच्या प्रत्येक वाढीसोबत त्यांचे शारीरिक, मानसिक, बौद्धिक कसे बदल होतात याबद्दलही सांगितलं जातं, शिकवलं जातं. आणि त्या मानसिक अवस्थांमधून जात असताना त्यांची चित्रप्रक्रिया कशी असणार आहे याच्याबद्दलही विद्यार्थ्यांना किंवा त्या शिक्षकांना शिक्षण दिलेलं असतं. व्हॅल्युएशन कसं करायचं या व्हॅल्यूज सांगितल्या जातात. म्हणजे एखाद्या मुलाला 4 मार्क द्यायचे आहेत तर ते 4 मार्क मी का दिले याचं उत्तर त्या शिक्षकाकडे असतं. तर ह्या सगळ्या गोष्टींमधून तो शिक्षक गेलेला आहे. पण पुढे अवस्था कशी होते की त्याला ह्या सगळ्याचं इम्प्लिमेंट करता येत नाही. म्हणजे बरेच स्कूल्समध्ये आर्ट टीचर फक्त अॅन्युअल डे सजवायला वगैरे असे असतात. पण ऍक्च्युअल तुम्ही आर्टला दुसरं काही आलं की त्या आर्ट बाजूला बाजूला. 70 सालामध्ये जेव्हा अभ्यासक्रम वगैरे रचना झाली की तेव्हा तो अभ्यासक्रमामध्ये विषय इन्क्लूड केलेला आहे ना, तो कंपल्सरी आहे. म्हणजे कला शिक्षक, संगीत शिक्षक हे कंपल्सरी फॅक्टर्स आहेत. म्हणजे मी तर म्हणेल की BMCच्या शाळांनी खूप वर्ष हा जो फॅक्टर आहे तो राबवला आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसी
येते मग त्या पॉलिसीमध्ये तर स्किलला जास्त इम्पॉर्टन्स दिलं आहे, मग शिक्षकाची गरज जास्त भासणार नाही का? मला एक प्रश्न पडलाय की तू हे सगळं म्हणजे कॉलेज करून स्वतःचं पेंटिंगसाठी वेळ काढून आणि 2 मुलांचा सांभाळ करून हे तू कसं काय करतेस? खरं तर म्हणजे मी तर या मताची आहे की आपण असं वेगळं काहीच करत नाही आहोत. म्हणजे आपल्याकडची जी स्त्री आहे ना ती काहीही करू शकते या मताची मी आहे. तिला एक सोबत लागते काही विचारांची, ती सोबत मिळाली की ती करू शकते. कारण थोडासा काही गोष्टींना आपल्याला बाजूला ठेवावं लागतं. मला मैत्रिणींमध्ये जाता येत नाही किंवा सो कॉल्ड आपलं असं फिरणं ह्या गोष्टी थोड्या कमी कराव्या लागतात, कारण तो वेळ मला कुठेतरी इथे द्यायचा आहे. पण मग तो वेळ देताना मी एक जाणीव इथे ठेवली आहे की माझं काम काय आहे. आई म्हणून माझं कर्तव्य, एक सून म्हणून माझं कर्तव्य, एक बायको म्हणून माझं कर्तव्य, ते मला इनबिल्ट आहे. त्याला वेगळं लेबलाइज मी केलं नाही, ते मला करायचंच आहे. पण नोकरी मी माझ्या इच्छेसाठी करतेय, चित्र मी माझ्या इच्छेसाठी करतेय, तर मी तिथे कॉम्प्रोमाइज करत नाही आहे. एक गोष्ट ठरवून केली, लावून ठेवली की स्पीडमध्ये होतं. म्हणजे एक अर्धा तास इनफ आहे स्वयंपाक बनवण्यासाठी. म्हणजे मी तो स्वयंपाक करण्यासाठी बाई पण ठेवली नाहीये, बाकीच्या कामांसाठी तो मीच करते. कारण ते कुठेतरी वाटतं अरे मग मी स्वयंपाक मी नाही केला तर मग बाकीच्यांचा हातचा स्वयंपाक आपण कसा खायचा ना. म्हणजे थोडासा तो कुठेतरी माझी मुलगी म्हणते आई तू खूप ऑर्थोडॉक्स विचार करते, चालतं आम्ही खाऊ. या ठिकाणी मी माझ्या नवऱ्याचा इथे उल्लेख करेल की ही इज अ सपोर्टिव्ह, म्हणजे निलेश खूप सपोर्टिव्ह. म्हणजे मी शिकवताना पण एक गोष्ट नेहमी सांगते की नवरा बायको ना हा शब्द विरुद्धार्थी वापरू नका. हा जो विरोधाभास आहे ना नवऱ्याच्या विरुद्ध बायको, हा आपल्या एज्युकेशनमध्ये कुठेतरी आलेला आहे आणि त्या मेंटॅलिटीतून आपण तयार झालेलो आहोत. पण ॲनालॉगस म्हणू ते सोबत आहेत, ते ॲनालॉगस आहेत. कारण नवऱ्याशिवाय बायको नाही, बायकोशिवाय नवरा नाही. म्हणजे आम्ही एकमेकांवर खूप कुरघोड्याही केल्या नाही किंवा त्याने माझ्या वेळेबद्दल कधी काकू केली नाही किंवा मी त्याच्या वेळेबद्दल. आम्ही बॅलन्स करत गेलो. आणि या ठिकाणी मी ही गोष्ट पण सांगू ठेव की मी मुलींना खूप माझी सवय लावली नाही. म्हणजे त्यांचा होमवर्क मला कधीच माहिती नव्हता, आजही माहिती नसतो. स्वतःची स्वतः सवय लावली त्यांना. हा होमवर्क आहे, हा तुमचा तुम्ही लिहून आणायचा, तुमचा तुम्ही करायचा. मी कधीच म्हणजे पाहिलाच नाही आहे की मोठीचाही नाही लहानीचाही नाही. म्हणजे अशा पद्धतीने काही गोष्टी आपण मॅनेज केल्या नाही सुरुवातीच्या काळामध्ये की सगळ्या गोष्टी होतात. पण तू करून गेली आहे ना, तू त्यांना उपाशी नाही ठेव. म्हणजे अशा पद्धतीने तो बॅलन्स केला आहे. तू PhD करतेस हे ऐकून खूप छान वाटलं. नेक्स्ट टाइम आपण भेटू तेव्हा बहुतेक डॉक्टर स्मिता किंकळे यांना भेटू. आणि हा तुझा जो प्रवास आहे तानसापासून कोरिया जर्मनी पर्यंतचा ॲज अन आर्टिस्ट अँड ॲज अन आर्ट टीचर, हा फारच कमालीचा प्रवास आहे. त्यामुळे हे ऐकून आय एम शुअर आपले ऑडियन्स पण खूप खुश होतील, त्यांना खूप आज इन्साइट्स मिळाले असतील आर्ट टीचिंगबद्दल पण. तर स्मिता, थँक्यू सो मच फॉर कमिंग. मनापासून आभार तुझे. जर तुम्हाला हा पॉडकास्ट आवडला असेल आणि असं वाटत असेल की मी हे पॉडकास्ट कंटिन्यू करू, तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा